ट्रिपलिंगमधले दोघं गायब आहेत आणि यावेळी एकटाच आहे मी. 8 वाजल्यात. माझ्या अंदाजानं आपण एक 2-3 पर्यंत जाईल. रुको जरा सबर करो. तरी एक 3.5-4 तास लागतात जायला. आपण थांबत जाणार त्यामुळं 5 तास झाला म्हणजे एक दुपारी 4 तरी वाजतो. हरणं घ्या हरणं. आता आपण थांबकी जरा चालले काय इथे जा की. आता वाजले 3 वाजून 8 मिनिटं झाल्यात. अजून 2-2.5 तास लागणार आता. टकमक टोक. Wait a minute. 8 वाजल्यात. माझ्या अंदाजानं आपण एक 2-3 पर्यंत जाईल. आता रोपवेनं वरती आलोय. GoPro स्टॉप रेकॉर्डिंग.